नमस्कार. बियर अस्वल हा प्राणी असरटी कुळातील असून त्यांच्या एकूण जाती 8 आहे. अस्वल हा एक सस्तन प्राणी आहे जो युरोप, आशिया आणि अमेरिकेमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. अस्वल ही जात जंगलात राहणारे मांसभक्षक प्राणी असून अस्वलांना मासे खायला खूप आवडतात, त्यामुळे ते नदीकाठी किंवा तलावाजवळच राहतात. त्यांचं म्हणजेच भारतीय अस्वल हे काळ्या किंवा तपकिरी रंगाचे असतात. भारतीय अस्वलाचे वर्णन करायचं म्हटलं तर पांढऱ्या रंगाचे, लांब मुस्कट, खालचं होठ लांब, नाकपुड्या पुढे आलेल्या, तसेच 4 पाय असतात, पण ते पुढच्या 2 पायाच्या पंजांना उपयोग हातासारखा करतात आणि ते पाठीमागच्या पायावर उभे राहू शकतात. बियर हॅबिटॅट. अस्वल कुठे राहतो? अस्वलाचा एक लहान गात असतो आणि ते शक्यतोवर जंगलामध्ये, पर्वत आणि गवताळ प्रदेशामध्ये राहतात. तपकिरी अस्वल हे वायव्य किंवा उत्तर अमेरिका, वायव्य आफ्रिका, युरोप, आशिया या देशांमध्ये आढळतात. ध्रुवीय अस्वल हे बर्फाळ प्रदेशामध्ये आढळते. आशियाटिक अस्वल हे अफगाणिस्तान, भूतान, बांगलादेश, भारत, कोलंबिया, चीन, इराण, कोरिया, मलेशिया, रशिया, म्यानमार, पाकिस्तान आणि तैवान या देशांमध्ये नेहमी आढळतात. अस्वलाचा आहार डाएट. अस्वलांचा आहार हा त्यांच्या राहण्याच्या ठिकाणावर अवलंबून असतो. ते ज्या भागामध्ये राहतात त्या भागामध्ये कशा प्रकारचा आहार उपलब्ध आहे त्यावर त्यांची आहाराची सवय असते. अस्वल हे शक्यतः मासे तसेच दुसरे सस्तन प्राणी देखील खातात. काही अस्वल गवत, मुळे, बेरी, किडे, बांबू यासारखे अन्न सेवन करत असतात.